नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संडे स्पेशल टॉकमध्ये मी चंद्रकांत ऐनापुरे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते. संडे स्पेशल टॉकमध्ये आज महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आपण जाणून घेणार आहोत विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा गुण, कोणत्या गुणांवरती त्यांनी काम करणं महत्त्वाचं. आणि आजचा जो गुण आहे तो गुण म्हणजे आपल्याकडं बऱ्याच वेळा आपण अभ्यासामध्ये काही गोष्टी शिकतो, पण जे शिकलेलं आहे ते सांगता येणं, व्यक्त करता येणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याशी काय गोष्ट आहे ती आज आपण समजून घेऊया संडे स्पेशल टॉकमध्ये. मित्रमैत्रिणींनो, अभ्यास जेव्हा आपण करतो किंवा ज्ञान शिक्षण घेत असतो, ज्ञान मिळवत असतो, खरं तर त्याच्या पाठीमागचा उद्देश फक्त माहिती गोळा करून ती लक्षात ठेवणं आणि परीक्षेत लिहिणं, परीक्षेत पेपरमध्ये भरणं आणि त्याच्यावरनं मार्क मिळवणं इतकाच नसतो. कारण जेव्हा तुम्ही परीक्षा सगळ्या पूर्ण करून तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये किंवा नोकरीसाठी जाणार आहात, तिथं तुम्हाला फक्त भरलेली माहिती, डोक्यात भरलेली माहिती ही उपयोगी पडणार नसते, तर तिथं तुम्हाला उपयोगी पडणार असते तुमचा वैचारिक दृष्टिकोन जे तिथं तयार झाला आहे तो तुम्हाला मांडता येणं. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं घडतं की जेव्हा इंटरव्ह्यूला जातात ग्रॅज्युएशन नंतर, पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर, तेव्हा त्यांच्या मार्कलिस्टवरती मार्क खूप असतात, पण ज्यावेळी त्यांची इंटरव्ह्यू घेतली जाते त्यावेळी मात्र त्यांना स्वतःला त्या पद्धतीनं एक्सप्रेस करता येत नाही. तर जेव्हा तुमच्याकडे जे ज्ञान आहे ते तुम्ही प्रकट करू शकता, मांडू शकता, तेव्हा त्या ज्ञानाचा खरा उपयोग आहे. नसेल तर ते ज्ञान फक्त एक माहिती होऊन राहतं आणि ती माहिती फक्त तुम्हाला पेपरमध्ये एक मेमरी म्हणून तुम्ही घेता आणि ती माहिती पेपरमध्ये तुम्ही लिहिता आणि त्याचे मार्क मिळवता इतकंच होतं, पण इतकं होणं गरजेचं नाही आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना असं विचारलं जातं की तुम्हाला या कंपनीमध्ये का तुम्ही इंटरव्ह्यूला आलात, किंवा एखाद्या प्रोफेशनमध्ये तुम्ही हेच प्रोफेशन का निवडलं, तर तिथं विद्यार्थ्यांना ते सांगता येत नाही. पण ज्याला माहिती आहे की मी याच क्षेत्रामध्ये का आलो, माझी आवड का आहे, हे एक्सप्रेस करता यायला पाहिजे. आणि ज्ञान घेताना सुद्धा याच उद्देशाने तुम्ही ज्ञान घेतलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. तर तेव्हा गेल्यानंतर मी काहीतरी शिकेन आणि बदल करेल असं होत नाही. आत्ता जेव्हा शिकत असता तेव्हा तुम्हाला तो उद्देश स्वतःला सांगावा लागेल, ठरवावा लागेल, आणि त्या उद्देशाने स्वतःला तयार करत करतच तुम्हाला पुढं मार्गक्रमण करायला लागेल. फक्त मार्क मिळवायचे नाही, तर मार्काबरोबर आपल्या जीवनाचा उद्देश, आपण जे ज्ञान घेतो, आपण जे शिक्षण घेतोय, त्याच्या पाठीमागचा उद्देश हा ठाम असला पाहिजे, ठरलेला असला पाहिजे, आणि त्या उद्देशानेच तुम्ही कार्यरत झालं पाहिजे. तेव्हा विद्यार्थी मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आलं असेल की फक्त मार्क मिळवण्याच्या पाठीमागे धावायचं नाही आहे, तर मार्क मिळवताना सुद्धा तुम्ही जे काही शिक्षण घेता त्या शिक्षणाशी निगडीत तुमच्या आवडी निवडीत का तुम्ही ते क्षेत्र निवडलं हे तुमचं ठाम असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये नोकरी करायला इच्छुक आहात किंवा जो व्यवसाय करायला इच्छुक आहात तेच तुम्हाला का करायचं आहे हे तुम्हाला पूर्ण पक्क असलं पाहिजे. जेव्हा हे तुम्हाला पक्क असेल तेव्हा तुम्ही ते जगासमोर मांडू शकाल, इतरांसमोर मांडू शकाल, आणि मग त्या पद्धतीनं कार्यरत होऊ शकाल. चला, तर नक्कीच तुम्हाला विषय आवडला असेल संडे स्पेशल टॉकमध्ये. आज या ठिकाणी मी इथंच थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी आणखीन एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.